की आता असणारी तुम्ही एक उत्कृष्ट अशी लावणी सादर केली आणि लावणी सादर केल्यानंतर तमाशाच्या पारंपरिक ह्याच्यानुसार मानाची या ठिकाणी असणार जे वगनाट्य असतं, हे वगनाट्य तुमच्या काळामध्ये किंवा तुमच्या वडिलांनी तुमच्या समोर किंवा तुम्ही असणार त्या लहानपणापासून पाहत आलेला आहे, तर त्या काळातली कुठली कुठली वगनाट्य त्या काळात सादर केली होती? त्यावेळेला भाषण झालं की पवाडा सादर करायचा. पवाडा सादर केला की नंतर वगाचं शिलकार टाकायचा. म्हणजे शिलकार म्हणजे काय? शिलकार म्हणजेच नांदी असं म्हणायचं का तुम्हाला? नाही, नांदी शिलकार हा वेगळा. हा, म्हणजे शिलकार काय असं जरा सांगा. शिलकार म्हणजे वगनाट्याच्या सुरुवातीचं पवाडा, पवाड्यानंतर शिलकार टाकायचा. पण आताचे जे काही मोठमोठे तमाशे पाहिले तर ह्यामध्ये शिलकार होत नाहीये, तर तिथं डायरेक्ट या ठिकाणी व्हरायटी शो झाल्यानंतर पार्टीचे मालक असणारे जे काही वगाचं जे काय आहे ते वगा नाट्य घेतलं, त्याच्या आधी नांदी घेतली जाते. मग शिलकार आमच्या रसिक प्रेक्षेसाठी एक शिलकार तुम्ही म्हणून दाखवाल का? असं मग घ्या. जगामध्ये नास्तिक पंथ बोकळलं फार, जेवजिकाच्या कल्पना झुट म्हणती नारी आणि नर. मक्का वसवले पंढरपूर, दुनियाचा पालन करता उभा विठेवर अनुभव. झाडी फेडण्याला त्याच्या भिंतीला झाडी फेडण्याला त्याच्या भिंतीला मला वाटते शिलकार झाल्यानंतर प्रेक्षक चुळबुळ किंवा उठून जाण्याची त्याची हिंमत नाही आहे की या ठिकाणी व्हरायटी शो झाल्यानंतर आम्ही पाहतो की वगनाट्याला बोटावरती मोजना इतपतच लोक वगनाट्याला थांबतात. असा जर शिलकार एखादा झाला तर कुठल्या प्रेक्षकाची हिंमत आहे की त्याने या ठिकाणी वगनाट्यासाठी थांबणार नाही. आताची परिस्थिती पाहिली तर वगनाट्याला बोटावर मोजणारीच लोक बसतात की असा एक वर्ग की वगनाट्य बघणारा एक वर्ग निर्माण झालेला आहे आणि राहिलेला व्हरायटी शो गणगवळून बघणारा एक प्रेक्षक झालेला आहे. तर या असणाऱ्या या आधुनिक काळामध्ये शिलकार कुठंतरी लोप पावत चाललेला आहे आणि तुम्ही त्या कलेला एक मोठी दाद देत आहात. आणि तुमच्याकडचा शिलकार पाहिल्यानंतर आम्हालाही या ठिकाणी असं वाटतंय की तुमच्याकडून काहीतरी घ्यावं, की असणारे ज्येष्ठ कलाकार हे नेहमी मार्गदर्शकच असतात. त्यांनी फक्त या ठिकाणी त्यांच्या काळातले अनुभव येणाऱ्या नवीन पिढीला द्यायचे आहेत आणि त्यांना मार्गस्थ करायचं आहे. आणि राहणार जी तरुण पिढी आहे, तरुण पिढीने या ज्येष्ठ कलाकारापासून काहीतरी शिकलं पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी प्रेक्षकाच्या समोर हेच तत्व नेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे. आमच्या असणारा व्हिडिओ किंवा आमचा असणारा चॅनेल शोध मराठी मातीतल्या कलाकाराचा हे कुठंतरी तुमचा या ठिकाणी शिलकार ऐकल्यानंतर त्याला न्याय मिळालाय असं आम्हाला वाटतंय.